हा आजची ओपनिंग भार्गवने केली. या पहिला पाऊस, त्याचा तो पहिलाच पाऊस. आणि आज 24 जून म्हणून पहिलाच पाऊस पडलो खूप दिवसांनी. या वर्षी बाय हवामान खात्याने सांगितल्यानं तो खरं झालो. दरवर्षी फुसके पडतात बाहेर त्यांचे. आणि पहिलो पाऊस 24 जूनला बर्थडेची सुरुवात होता. पण आज लग्नात चालली तशी नटली आहेत बघा. चौपाटी भर पावसात लग्नात जातात तशी नटली होते बघा. आज ना 2 गाड्या बुक केलं. मोठा सरप्राईज. आज मिया नटन आहे आणि वहिनी एकदम साधी सुधी. तर काहीतरी सरप्राईज आज आता तुमका पुढे गेल्यावर कळताला. आम्ही बीचवर सोनम म्हणतात 2 गाडी असत, अर्धी माणसा ही सर, अर्धी माणसा ती सर. शोलेचा डायलॉग आठवलं. मेरे पीछे देखता है, पीछे तो कोई नहीं देखता. तो ऐसा ही कुछ सरप्राईज है. तो स्टे ट्यून. है ना सोना? इंग्लिश मध्ये कसं बोलतात? It's a secret. Yeah, it's secret. तो सीक्रेट को देखने के लिए पूर्ण ब्लॉग बघा. ओके. होय आमचा होय पण बोलणं चालू आहे. इंग्लिश ती भाषा आमच्या काही पलीकडे आहे समजण्याची. तो सुद्धा नटलो तो आज पठाण म्हणलो. नाही भार्गव पठाण. चला आता जाऊया. त्याचा पहिलो पाऊस हा पहिलो. चला पोहोचलेलो असू जय आमका येऊचा आता थंय आम्ही पोहोचलेलो. पावसात गरम गरम चहा, मोठी कॉफी. कॉफी आहे की वहिनीची कॉफी आहे? दोघांकडे काय आहे? बाबा सांगतात पाऊस जायपर्यंत काय तो टाइमपास करा, भिजत जाऊचा नाही आमचा. पावसात सुरुवात झालेली आणि त्याच्याबरोबर आमचं पहिलं केलं आणि त्याचं असं बोलतात बघा. रागवलं तर पाणी गावत नाही एकतर. सगळीकडे गावापासून सगळीकडे पाणी टंचाई. भार्गव लाइटिंग झगमगते लाइटिंग. आता सरप्राईज काय? आता सांगूया. भार्गव आणि स्वराजचं पहिलं पाऊस आणि आमचं काय लग्नाचं वाढदिवस. बघा तिकडे केक आणलेला मेहरबान मधून. वहिनी पहिल्यात गाडीत बसलो तेव्हा पावसानं जरा पण सुरुवात केल्या नव्हती. आता धो कोसळता. लग्नात अक्षता टाकून पडलं नव्हतं. आता पण. आणि आम्ही राजोडी बीच, नालासोपाऱ्याचा राजोडी बीच. बघा आज गरम चहा नंतर आता ह्या वेच घ्या पोटात जरा आसरू. आता बोलू सुरुवात करूया. आता विठोबा ही माझी मोठी बहीण. त्याच्यानंतर मोठ्या बहिणीचं मोठं झील. त्याच्यानंतर हे माझे सक्के पप्पा. त्याच्यानंतर माझं सक्क झील. मस्करी करते. त्याच्यानंतर माझं झील. त्याच्यानंतर ही वहिनी. तो माझा सगळ्यात छोटा भाऊ. मोठा एक असा पण तो योग नाही. त्याच्यानंतर ही सोनम, माझ्या मोठ्या भावाची पोरगी सानू. त्याच्यानंतर वहिनीचो झील आणि माझो पुतणो दुर्वांग. आणि माझो भाचो पण इल्लोला. पण वायस तो जरा त्याचा लोणचा खाता म्हणजे दूध पिता आईशीचा. तो इलो काय तुमका ओळख करून देते स्वराज. त्याच्यातच बहुतेक जण बोलतो ती जुडवा आहात काय. भार्गवचा भाव स्वराज. पण असा नाही हा. 20 दिवसाचा फरक हा. हे बघा इलो नाव घेतला आणि माझा भातो हा झील. दाखव चेहरा. तो जरा लाजतोय. दाखव. माझी जोडी बाजू असा स्नेहा वहिनी. पण माझी खरी जोडी माझी बेटर म्हणजे माझा अर्धा पाठ अर्धनारेश्वराचं जसं रूप असतं ना शिवची पार्वती, तशी मी पार्वती आहे. तर माझं शिव काहीतरी असा ना तो कॅमेऱ्याच्या मागे असा. माझी बाकी काही नाही हा. तर त्याका बोलण्यासाठी मी एक स्पेशल गाणं गाते. हा आजा रे माही तेरा रस्ता मैंने देख लिया, ये केक पिघला जाए असं वहिनी मगाशी बोलल्या. आजा रे ये मेरा केक पिघला जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए. आजा रे देख लिया, आजा रे माही तेरा रस्ता अशा प्रकारे हे माझे शिव प्रियम आणि यो गणपती. आता आमचा हा आज मॅरेज अॅनिव्हर्सरीचो 11वी मॅरेज अॅनिव्हर्सरी. आणि त्याचं आज आम्ही स्पेशल केक कटिंग करण्यासाठी या राजोडी बीचच्या समोर या हॉटेलला त्याच्यात स्पेशली असं ओकेशन ठेवलेलं. आणि आमची सगळी ही मित्र मंडळी परिवार जमा झालेला. ही बघा ही माझी बहीण स्पेशली ठाड्या कळल्यावरून इल्लेली असा. हा खारे गाववरून नाही हो पप्पा. आणि डोळ्याचं पण ऑपरेशन झालं असा. 1 2 3 anniversary, happy anniversary to you, happy anniversary to सरोज and श्रीकांत भावजी. Happy anniversary.
सकाळ लावा तोंडात. खूपच चांगलं वातावरण आहे. क्लायमेट एवढं सुंदर आहे की अशा दिवशी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करणं सगळ्या परिवाराबरोबर आणि त्याच्यानंतर याच्यामधली वाटतं मजाच वेगळी असते. हो त्याच्यानंतर वाटतं आता आम्ही बोललं जावं वाटतं. भार्गवला आला. हा. हे बघा, हे बघा दोघींचं प्रेम. हा. असं प्रेम. सगळ्यात मोठं आणि प्रिय भाचं तसं हे माझं छोटं भाचं आहे का छोटस केक आहे कारण अजून तो एक खूप छोटा आहे त्याच्यामुळे जर असं नाव तो खाऊ तयार आहे. तुमचा भरोसा रवलो ना तरी सुद्धा हे बघा ती माझी. असंच करतो आम्ही पहिलं त्यांना सगळ्यांना देऊया हे घ्या आमच्याकडनं तुम्हा सगळ्यांना केक. हा भावाला देऊया कॅमेऱ्याच्या मागे आहे. भार्गवला पण छोटा जेवढा तर आज माझ्या मावशी आणि मावशांच्या लग्नाचा वाढदिवस आहे त्यामुळे आम्ही सगळे इथे जमलेलो आहे. तर मला एक प्रश्न आहे मावशीकडून. मावशी आणि मावशी एवढे हे कसे म्हणजे असे मिळून हॅपी कसे राहतात हे मला जरा कळू दे. पहिलं मावशांना विचार चला हॅपी कसे राहता तुम्ही. हा कारण सर्वजण आनंदी असते. आनंदकडे सगळीकडे चोहीकडे. हा आमच्यामध्ये भांडणं होतात पण ती तात्पुरतीच असतात. लोकांना असं वाटत की प्रचंड प्रमाणात आम्ही वाद करतो पण ते एका मिनिटात विसरलेले असतो. लाईफ पार्टनर खूप बेस्ट आहे. बेस्ट ह्यासाठी आहे की माझ्याकडे ज्या गोष्टी नाहीत त्या तिच्याकडे आहेत. आणि आता म्हणजे चॅनल जेव्हा चालू करायचं होतं तेव्हा तिने बऱ्यापैकी इनिशिएटिव्ह घेतलं. कुठेही काही लागलं तर ती स्वतःहूनच इनिशिएटिव्ह घेत असते. चला आता मी सांगते. आता मला आमचं असं कसं चालतं त्याचं ताजं उदाहरण आहे. परवाच्या दिवशीच आमचं भांडण झालं. मग मी म्हटलं आज काय अॅनिव्हर्सरी मी सेलिब्रेट करणार नाही आणि केक पण नाही मागवला. रात्री 12 वाजता आले घरी आणि बोलतात माझा केक कुठे. मी म्हटलं मी कशाला मागू काल रात्रीच तर भांडलात सकाळी मग मी नाही सेलिब्रेट करणार आणि मी कुठे येणार पण नाही. त्याच्यानंतर सकाळी एक मेसेज आला व्हॉट्सअपवर. काय लिहिलेलं तुम्हीच सांगा. ते तुकाच माहिती आहे. कितीही भांडलो कितीही रागवलं तरी माझं प्रेम तुझ्यावर कमी होणार नाही. मग माझा राग कमी झाला आणि आताचं हे जे सेलिब्रेशन आहे ना ते त्याचंच उत्तर आहे. जास्त भांडतात ना थोड्यात जास्त प्रेम असतात. माणूस हक्काशिवाय भांडत नाही का. ज्याच्याकडे जास्त भांडण ना तो जास्त प्रेम करत असता. आपण परक्यावर रागवत नाही आणि परक्याबरोबर भांडणं करत नाही. की आपल्या माणसाबरोबरच करतो की त्याच्यावर हक्क म्हणून. जसं याने बहिणीने सांगितलं 11 वर्ष आमचं सक्सेसफुल मॅरेज लाईफ याचं उत्तरच ते आम्ही क्षणात भांडतो क्षणात एक होतो. आणि आता किती एक होता मी विचारतोय. एकमेकांची फेवरेट डिश सांगा. सर्वला भात आवडतो प्रचंड प्रमाणात. फेवरेट डिश नाही हो फेवरेट डिश आणि मच्छी. चला हे फिश म्हणजे आमच्याकडे आहे ना बुधवार रविवार किंवा शुक्रवार म्हणजे या तिन्ही वारांपैकी एकाला वाराला जर फिश नसेल तर माझं काय खैर नसतं. नाही तर तो डायलॉगच असता माझ्या पोटात शेवाळी झाली गोडी डाळ खाऊन खाऊन. त्याचा एक डायलॉग असता. हा कॉमन उत्तर झाला. पण फेवरेट काय डिश मला विचार करावा लागतो. प्रचंड प्रमाणात विचार करावा लागतोय बघा. नाही प्रचंड प्रमाणात विचार करावा लागतो. नाही ती जी गोष्ट बनवणार ना त्याच्यानंतर मला दुसरीच गोष्ट आवडते त्यामुळे ती कन्फ्युज असते. एकदा भजी आवडेल एकदा अंडा आवडेल एकदा मग चिकन आवडेल मग कधी नव्हे तर दुसरंच काहीतरी आवडतं. सगळ्यात जास्त फेवरेट मी सांगू ओला जवळा हे उत्तर आहे. हो ओला जवळचा किस्सा असा आहे की आम्ही लहान होतो ना. लहान असताना बाबा जाऊन बुधवारचे ओलो जवळ आणतले बांगडो आणतले कधीतरी नाहीतर मग आपली छोटी मच्छी करली आणतले. पण आम्ही 3 भाऊ ओल्या जवळ्यावरती कॉमन असायचं. बघा
मला माहिती त्यामुळे ओला गवल्यामध्ये जर समजा आंबट गोड असं कोकम आलं ना की त्याच्याने जी काही चव येते ना ती अप्रतिम. ओला वा वा काय टेस्ट लागते माहिती. दुसरा प्रश्न, आवडता रंग कोणता दोघांचा? नाही बापरे, म्हणजे असेच प्रश्न वय का टेन्शन येऊ गोया वय आठवू गोया आता. चला आवडता रंग भगवा कारण आम्ही जय महाराष्ट्र वाले ना. तिचा भगवान नाहीच आहे. काळा त्यांना पण माहिती आहे. त्यांचा फेवरेट कलर कोणता आहे पण ना? तुम्हाला जास्त रेसिपी मध्ये भगवाच दिसतो की नाही याचा? तुम्ही पहिल्यांदा कुठे भेटलात व कधी भेटलात ते सांगा. आम्ही भेटलो वगैरे पण आम्ही सगळ्यात पहिल्यांदा एकत्र भेट जी झाली ती बांद्र्याला बँड स्टँड बँड स्टँडला आम्ही गेलो पहिल्यांदाच. आणि बँड स्टँडला आम्ही चष्मा पण घालवला माझा. सगळ्यात फेवरेट हा आणि तिकडे फिश खाल्ल्या. हा ती मस्त होती. आम्ही गोरेगावला उतरलेलो आणि सेम पावसाचा सीझन होता. सत्तार. थोडा पाऊस लागत होता आणि थोड्या गोष्टी ये चालू होत्या. तिथेच आहे. हा फिरायला घेऊन जातात. खूप खूप जागेवर गेलीये. स्पेशली बीचला घेऊन जातात आणि मी काका आणि काकी आम्ही तिघं शिमल्याला गेलेलो दुर्वांक जन्मला त्या वर्षी. जेणेकरून सुखाचा संसार करा, चांगल्या गोष्टी चांगले करा, हा? सगळ्यांनी चांगलं वागा, आदर करता करा, पण एकत्र व्हा. पण एक आहे प्रेमाने विचारतली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना एक आवडलेली गोष्टीमध्ये कपभर दूध. हा आले जावई आले म्हणजे दुधाची एक मस्त मिळवला. आता आपल्याला दूध मिळणार ही खूप आवडती गोष्ट म्हणजे सासूने दिली किंवा आईने दिली. आता दोघांपैकी जास्त प्रेम कोण करता? सरोज करता भावाजी बरोबर की भावाजी करतात सरोजवर? मी सांगतलंय आता सरोज आता पहिला प्रेम करत होता भावाजींबरोबर पण आता सगळं प्रेम गेला भार्गवकडे. आणि ते त्यांच्या बाबतीत पण आहे. विचारा पण सरोज कसा बोलता ते बोललंच नाही पण मनात आता त्यांनी सुरुवातीकच सांगितल्यानी शेवटी लाईफ पार्टनरच असतो. किती झाला तरी ते म्हणतात ना तसा त्यांचा खूप प्रेम आहे बायकोवर. ते दाखवत नाही पण आपला म्हणून असतात आपले भार्गववरचा आऊस बापू सगळेच प्रेम करतात. आज माझ्या भाऊजींचा आणि बहिणीचा अॅनिव्हर्सरी आहे 11वी. आणि त्यांच्या दोघांमध्ये प्रेम आहेच खूप आहे. कारण की किती भांडले ना आणि वेगवेगळे आले ना तरी तेच बोलणार अरे भाऊजी आता काय करत असणार, हे काय करत असणार. त्या दोघांमध्ये ते कॉम्बिनेशन आहे. दोघं एवढे एक दुसऱ्याला मेड फॉर इच अदर म्हणतात ना इंग्लिशमध्ये, तसं आहे दोघांचं. आणि तुझ्या विणा मला करमत नाही आणि माझ्या विणा तुला करमणं नाही. या दोघांचे ते म्हणतात ना दोघांची ती सूट होते या दोघांना. त्याच्यामुळे हे दोघं असेच वर्षानुवर्ष असे एकत्र जोडी राहू त्यांची. बेस्ट ऑफ लक त्या दोघांना ॲनिव्हर्सरीची. आणि दरवर्षी असे तुम्ही ॲनिव्हर्सरी आमच्या फुल फॅमिली बरोबर सेलिब्रेट करत राहा आणि असेच खुश राहा. तुझं माझं जमीना तुझ्या वाचून करमेना अशी तुमची जोडी आहे. 11 वर्ष तुम्ही असा संसार केला, अजून 100 वर्ष असाच संसार करा अशी देवाची प्रार्थना. आमका वाटलं अर्धी रोटी असतली पण बघा ही वहिनी म्हणते सोनमला म्हटलं हे तुझे 4 चपाते 1 रोटी म्हणजे दुर्वांक केवढी मोठी रोटी आहे. दुर्वांचा तो अंडच टाकला बघा. आणि माझा पण आता ऑल दिल्याने ऑल दिल्याने मी तसंच मम्मा मी तसंच ठेवलं. ठेवते मम्मा. सगळी खाऊच्या मार्गाक लागली होती. बाका बोलू का तीनच नाही. बाका म्हणतात त्या वाढ ता वाढ. आता जेव केलो आम्ही होय. तुम्ही पण येवा आमच्या बरोबर जेव. बीच मध्ये ह्या मस्तच आहे ठिकाण. तुम्ही पण इलास ना. असं लिहिलेलं आहे तर तुम्ही पण इला राजोडी बीचच्या समोर तर नक्की विजिट करा. आणि ह्यांचं तुम्ही बघितल्यासारखं वाटता काय? बाका तो वाटता. आता हे कोणावर असतात आधी तुमचं नाव सांगा. सर नाव? रविंद्र राय दीदी. रविंद्र राय बच्चन साहब के बॉडीगार्ड आहे. हा बघितलं खोडल्याने यांचा ट्विस्ट. बच्चन साहेबचे बॉडीगार्ड आहेत. आणि स्काय फूडचा मी ओनर आहे. आणि थँक्यू सो मच तुम्ही इकडे आला आणि आम्हाला तुम्ही
हा कन्व्हिन्स केला आणि तुम्हाला चांगला लागला इकडे, त्यासाठी मी आभार व्यक्त करतो तुम्हाला. परत तुम्ही या आणि सगळ्या मित्राला घेऊन या तुम्ही. सगळ्या बर्थडे इव्हेंट आणि काहीतरी तुम्हाला अॅनिव्हर्सरी आणि काही लग्नाच्या काही कार्यक्रम झाला तर सगळ्या पार्टीचा आम्ही सगळा करून अरेंजमेंट करून देतो, सगळा डेकोरेशन वगैरेचा. आणि काहीतरी जेवणचा सगळा बंदोबस्त आहे आपल्याकडे. आणि व्हेज नॉनव्हेज सगळं आहे, फास्ट फूडचा आहे, सँडविच सगळा क्रम आपल्याकडे आहे. आणि राहायला इकडे बंदोबस्त आहे, रूम आहे, एसी रूम आहे, काहीतरी तुम्हाला सगळा मला त्रास नाही होईल. म्हणजे बघा राजवाडी ब्रिजच्या राजवाडी बीच समोर आहे. समोरच आहे आणि आम्ही आभार त्यांना बरा वाटला, आमच्याबरोबर भेटून आमका पण बरा वाटला आणि त्यांना पण बरा वाटला. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. आता एवढं आम्ही पल्लो गाठून इलं चौपाटीवर खास, पण त्याचा दर्शन गावला नाही कारण समुद्र खूप खवाळलेलं, रात्र पण झालं आणि मुलं आहेत आणि पावसान खूप जोर केल्या. इल्या पाऊल ठेवलं आणि पावसान जोर घेतल्या. त्यावरती हवामान खात्यान बरोबर अंदाज दिलेला आहे. असंच पडत राहा, आमका त्याच्याबद्दल कंप्लेंट नाही तर रागवायचो बिगवायचो आणि जायचं. चला, अशाच प्रकारे आमचा जो ब्लॉग आवडला असा तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ह्या जोडी स्नेहा सरोजचं सबस्क्राईब करा, पण आमच्या श्रीकांत सरोजच्या जोडी पण बरोबरच विशेष करा. करतले. चला, बाय बाय.